योकारिष्टानो तुमचं इष्ट दर्शन परत तुमच्या सांगतात. आज बाळगिता तुम्ही सगळी बरी आसा न? तर इष्टानो तुमका खबरच आसा थोडे दीस पयलू जालो मदर्स डे म्हणजे आमच्या सगळ्या आईंचो दीस. लहानपणी आमच्या आईकडे आमची कितें अट आसताली आणि कितें आमचे मागणे आसताले. आई मुटल्यो करगे, आई कैल्याळ्यो करगे, आई तवसुळ्यो करगे, आई सान्नां करगे आणि खूप कितें कितें आमी मागताले. पण आताची पिळगी तशी ना. तांकां भायले बर्गर्स, पिझ्झा, डॉमिनोज आणि पिझ्झा हट तसले जाय. सो म्हाका अशें दिसलें सपोज भायलो पिझ्झा घरानूच जालो जाल्यार आणि तो सुद्धा गावठी स्टाईल. येस, आता आमी या आमच्या गावठी शेफाला तांच्या लागीं मागुया एक रुचीक असो पिझ्झा इन गावठी स्टाईल. यानी चला तर. नमस्कार दर्शन भाव. कसे आहात तुम्ही? आम्ही गट, तुम्ही कशा आहात? गड, तुम्ही बरे बरे रुचीक असे जेवण देतात आणि आम्ही ताचो आस्वाद घेतात. आम्ही धन्य झाले दर्शन भाव. सो शेफ, आम्ही परतून एक फावट तुमच्या लागीं आयल्या, तुमच्या कार्यक्षेत्रान आयल्या, तुमच्या रांची कडेन आयल्या. मनी एकूच आस, एक नवी वेगळी रुचीक अशी डिश वेगळ्या पद्धतीन. दिघा दर्शन भाव. पद्धत वेगळी बट गावठी स्टाईल. होय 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 होय, स्टार्ट करूया. करूया तर. शेफ, आज तुम्ही आमका कितें दिताले? दर्शन भाव, आईची डिश मरे सगळ्यांक आवडटली. जाणटे म्हण, नेणटे म्हण, भुरगे मोठे बारीक सगळ्यांक. त्या डिशीचं नाव आसा पिझ्झा विथ गावठी स्टाईल. आणि माझो दर्शन भाव, पिझ्झा खूप बशीचे असतात बट आयज आम्ही रांदतले आमलेट पिझ्झा विथ गावठी स्टाईल.